निरंजन अलख निरंजन हो अलख निरंजन। गोरक्ष, मी तुला पूर्व सूचना दिली होती की संयम ठेव, परंतु तरीही तू ऐकलं नाहीस। हे प्रभू, गुरुप्रेम एवढं तीव्र होतं की ते ध्यानातच आलं नाही। तुला शिक्षा झाली असं समजू नकोस। यातून जे घडेल ते उत्तम असेल। मला आणखीन 7 वर्ष काढायची आहेत। त्यात अवघड आसन शोधून त्यात 7 वर्ष तसंच थांबायचं आहे। तू जे आसन शोधशील ते तुझ्या नावाने प्रसिद्ध होईल। शुभम भवतु। गोरक्ष, मी तुझी वाट पाहतो आहे। मला ठाऊक आहे तुला कठोर परिश्रम झालेत, परंतु ते तुझ्यासाठीच होते। मी दिलेल्या आदेशाचे तू श्रद्धेने पालन केलेस। गोरक्ष, तुझ्यासारखा शिष्य होणे नाही, यावेळी पुन्हा 7 वर्षानंतर गोरक्षची साधना पूर्ण झाली आणि तो मच्छिंद्रकडे जायला निघाला। यावेळी गोरक्ष पूर्ण वेगळा होता। त्याला गुरूंना भेटण्याची ओढ होती, परंतु एक शांतता होती। मच्छिंद्रनेही गोरक्षला मार्ग सापडावा म्हणून संकेत दिले होते। गुरु म्हणून त्याचेही शिष्यावर प्रेम होते। अखेर गुरु शिष्याची भेट झाली। आता गोरक्ष अंतर्बाह्य बदलून गेला होता।
गुरुवर माझ्यावर रागवला नाहीस ना गोरक्ष? तुमच्यावर कसा रागवीन गुरुवर? मी प्रथम आज्ञा दिली आणि तू हिमालयात चालत गेलास. तिथे 14 वर्ष तप केलं, पुन्हा इथे चालत आलास. त्यानंतर मी पुन्हा तुला 7 वर्षांसाठी तप करायला पाठवलं. पुन्हा चालत तू प्रवास करत इथे आलास. थकला असेल ना? तुम्हाला पाहिल्यावर सगळा शीण निघून गेला गुरुवर. गुरु आराध्य हेच तुझ्यासाठी सर्वस्व झाले होते, परंतु तोही एक मोहच आहे. त्या मोहातून मला तुझी मुक्तता करायची होती. होय गुरुवर, मला श्री महादेवांनी कल्पना दिली होती. आता माझा गोरक्ष, माझा शिष्य खूप मोठा झाला आहे. हे श्री गोरक्षनाथ, धन्य आहात आपण. आपण केवळ गुरुच्या आज्ञेचं पालन केलं नाही, तर मनुष्य देहाच्या अत्यंत टोकाच्या वेदनेला सहन करत, त्यावर मात करत आपण तपश्चर्या पूर्ण केली आहे. अशी ही गुरुनिष्ठा ऐकायला मिळते आहे आणि अशा गुरु शिष्यांना मी पाहतो आहे, हेच खूप आहे. त्या क्षणापासून मी अमूलाग्र बदलून गेलो. अर्थात माझ्या जी काही उणीव होती ती गुरुवर यांनी काढून टाकली, म्हणून हे शक्य झालं. गोरक्षाचं माझ्यावर जे अतीव प्रेम आहे, त्याला आता एक परिपक्व स्वरूप मिळालं आहे. या घटनेमुळे गोरक्ष यौगिक दृष्ट्या एका वेगळ्या उंचीवर पोहोचला आहे. गुरुवर, मला जे ज्ञान प्राप्त झालं आहे त्यातून ग्रंथसंपदा तयार व्हावी आणि ती सगळ्यांपर्यंत पोहोचावी अशी माझी इच्छा आहे. आशीर्वाद आहे. शुभम भवतु. Thank you.
तिथे विश्राम घेऊ. गुरुवर, काल उपवास घडला आहे, आज मी भोजनाची व्यवस्था करतो. मी जातो आज भिक्षेसाठी. गुरुवर, आपण विश्राम करावा, मी जातो. कानिफ, गोरक्षनाथांची कहाणी ऐकल्यावर मला असं वाटलं की आज त्यांच्यासाठी काहीतरी करावं. हे जालिंदरनाथ, आपण देखील अनेक प्रसंगात परिश्रमाची पराकाष्ठा केली आहे. आणि अनेक दिव्य पार पाडली आहेत. जालिंदर थांब, आपण सगळेच जाऊयात नाही तर. गुरुवर, आज मी जाऊन येतो, आपण तशी आज्ञा द्या. बर, हे अनोळखी वन आहे, काळजी घे. होय गुरु, येतो. गुरुवर, तोवर मी वाळलेली लाकडं घेऊन येतो. गुरुवर, तुम्हाला काही संकट आहे ते जाणवतंय का? होय. अस्मांकित शिव स्वरूप ललाटी शोभत त्रिपुंड सिद्ध योगी वितरागी धग धग ते तेज कुंड सज्जनासी संजीवन दुरितांसे निर्दालन जगदोद्धारा स्तव जणु प्रकट तिलव नारायण सृष्टीचा स्पंदनात काळाचा मंथनात तुम दुमतो तुम दुमतो तुम दुमतो तुम दुमतो एक नाद व्यापुनी त्रिभुवन हा अनोळखी प्रदेश तर आहेच, परंतु मुळात हा अशुभ शक्तींचा प्रभाव असलेला प्रदेश आहे. वातावरणात तशा शक्तींचा वावर जाणवतो आहे. म्हणून जालंधरला मी म्हणत होतो की त्याने एकट्याने जाऊ नये. गुरुवर, आपल्याला सगळी शस्त्र एकत्र ठेवावी लागतील. कसले शस्त्र गुरुवर, काय झालंय? काही नाही, मी चूल मांडतो. गुरुवर आले की स्वयंपाक करायला घेतो. आज कसा एकटा सापडलास? तुमच्यासाठी मी एकटाच पुरेसा आहे. आगीशी खेळ खेळायला आला आहात. आता बघू माघारी कसा जातोस. तिने बाजूने तुला घेरलं आहे. तुम्हा मायावी असुरांना प्रेमाची भाषा नाही समजणार. अभय, अभय, अलक, निरंजन, निरंजन. शिवशंकरा मदनावी तू जाळीला.
तैयार रहा। गुरुवर, बराच वेळ झाला, गुरुवर आतापर्यंत यायला हवे होते। होय, उशीर तर झाला आहे। जालेंदर एकटाच आहे आणि असुरांनी त्याला घेरलेला आहे। चला, आता जर तुम्ही शरण आला नाही तर आगीचा डोम उसळेल। थांब जालिंदर, तुझ्या क्रोधात हे सगळं वन भस्मसात होईल। त्यात असणारे जीव मरून जात। आपण ह्या असुरांना एकत्रित संपवूयात। तुम्ही एकत्र आलात ते बरं झालं। सगळ्यांना एकत्र संपवू। हे बघ, असुरांच्या कृत्यामुळे त्यांच्या शरीराचा दाह होतो आहे। आता आपण असुरांना पराभूत केलं आहे तेव्हा जालिंदर नाथांनी शांत व्हायला हवं। जालिंदर, शिव स्वरूप ललाटी शोभते त्रिपुंड, सिद्ध योगी वितरागी धग धगते तेज कुंड। अलक निरंजन, अलक निरंजन, अलक निरंजन हो आदे। अलक निरंजन, अलक निरंजन, अलक निरंजन हो अलक निरंजन।
शांत झालास जालिंदर ओई